नमस्कार मैत्रिणींनो, आज शनिवार आहे आणि संध्याकाळी मुलांना काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं म्हणून मी पास्ता बनवलेला आहे। तर आठवड्यातनं एक दिवस आपण जंक फूड देऊ शकतो, तर हे चटपटीत गोष्टी मुलांना फार आवडतात। तर हा पास्ता कसा बनवायचा हे मी आज तुमच्याशी शेअर करत आहे। तर चला रेसिपी पाहूया। इथे मी एक पॅकेट घेतलेलं आहे पास्ताचं, पण हे मी पूर्ण वापरणार नाही आहे, मी यातला अर्धच वापरणार आहे। तर आपण 1.5 ग्लास इथे कढईमध्ये पाणी टाकायचं आहे। तर ज्याप्रमाणे आपण नूडल्स शिजवून घेतो त्या पद्धतीनेच हे पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। तर इथे मी चेक करत आहे की पास्ता शिजलाय की नाही। तर थोडंसं कच्चा मला वाटला, तर जवळपास 3 ते 4 मिनिट आपल्याला इथे पास्ता शिजायला लागतो। तर अशा प्रकारे आपला पास्ता शिजलेला आहे, पाणी आटलेलं आहे, बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, आणि हे पाणी मी नंतर पास्ता बनवतानाही वापरणार आहे। तर हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे। पुन्हा त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तेल छान तापलं की आपल्याला कांदा टाकायचा आहे। कांदा छान लाल फ्राय होऊ द्यायचा आहे। कांदा फ्राय झाला की आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे। इथे आपण लाल तिखट, नंतर गरम मसाला, धणे पावडर हेही टाकणार आहोत, पण त्याचबरोबर आपण हिरवी मिरचीही टाकू शकता। कोथिंबीर टाकलेली आहे, पण मुलांना जास्त तिखट नको आहे त्यामुळे मी हिरवी मिरची नाही टाकलेली। आणि 2 ते 3 चमचे मी इथे पाणी टाकलेलं आहे जेणेकरून आपला टोमॅटो शिजला पाहिजे। तुम्ही यापेक्षा थोडंसं जास्तही पाणी ॲड केलं तरीही चालेल। यानंतर मी पास्ता मसाला सेपरेट आणलेला आहे, तर हा पूर्ण पॅकेट मी इथे टाकलेला आहे। 5 रुपयाचं पॅकेट आहे, आपल्याला हे पूर्ण टाकायचं आहे। तर इथे मी जसं सांगितल्याप्रमाणे मसाले टाकलेले आहेत, इथे लाल तिखट टाकलेलं आहे, धणे पावडर टाकलेली आहे, हळद टाकायची गरज नाही आहे। आणि आता थोडंसं आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे जेणेकरून मसाले छान फ्राय होतील। आपण यामध्ये पाणी थोडंसं जास्तही ॲड केलं तरीही पास्ता फार छान लागतो। जास्त कोरडा कोरडा सुका पास्ता नाही केला तरीही चालेल। तर यानंतर मी टाकलेला आहे पास्ता आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे। इथे आपण थोडंसं पाणी अजून ॲड केलं तरीही चालणार आहे, थोडंसं झाकण ठेवायचं आहे। तर इथे 1 ते 1.5 मिनिट आपण झाकण ठेवायचं आहे आणि थोडीशी वाफ जिरू द्यायची आहे। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट्स करायला विसरू नका। पुन्हा भेटूया एका अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, धन्यवाद। अच्छा।